आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीची भजी। त्याचं मी तुम्हाला साहित्य सांगते। मुगाची डाळ मी धुवून स्वच्छ 8 तास भिजवली। ओवा, 2 मिरच्या, कांदा, कोथिंबीर आणि मिरच्याचे तुकडे, बडीशेप, धना आणि जिरं। भिजवलेली मुगाची डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते। मुगाच्या डाळीत मी जिरे टाकते। मी या डाळीला वाटून घेते। मुगाची डाळ मी अशा प्रकारे वाटून घेतली, बारीक एकसारखी। मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते। बडीशेप आणि धने मी खलबत्त्यात कुटून घेते। धन आणि बडीशेप कुटून झालेले मी एका डिश मध्ये काढून घेते। त्याला डाळ मी पिसून घेते अशी चमच्याने। आपले पीठ पिसून झालेले मी ह्याच्यात बाकीचं साहित्य टाकते। सोडा, धना आणि बडीशेप, मिरच्या, कोथिंबीर, कांदा आणि ओवा, चवीपुरतं मीठ। आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। आपलं हे पीठ फिसून झालेलं आहे, आपण भजी करून घेऊया। आपलं तेल तापलेलं आहे, मी त्याच्यामध्ये कढईत सोडते। आपण एक खालची बाजू भाजलेली आहे, आता पलटी करून घेऊया। सोनेरी रंगावर आपली भजी भाजून झालेली आहेत, मी काढून घेते एका डिश मध्ये, ताटामध्ये। आपली रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।